महत्त्वाची बातमी राजन विचारेंकडून. बोगस मतदानासंदर्भात प्रशासनाला माहिती देण्यात आलेली आहे. कोपरी पाचपाखाडी वागळे भागामध्ये 1000 ते 1500 बोगस मतदान होणार असं राजन विचारे यांचं म्हणणं आहे. राजन विचारेंनी निवडणूक आयोग, जिल्हाधिकारी आणि पोलिसांना यासंदर्भातली माहिती दिलेली आहे. ठाण्यामध्ये लढत आहे ती म्हणजे राजन विचारे आणि नरेश म्हस्के यांच्यामध्ये. शिंदे गटाकडून नरेश म्हस्के आणि ठाकरे गटाकडून राजन विचारे. राजन विचारे हे 2 वेळा खासदार राहिलेले आहेत आणि ठाकरेंचे ते विश्वासू समर्थक मानले जातात. कट्टर शिवसैनिक म्हणून राजन विचारे यांची ओळख आहे आणि आता त्यांच्याकडून निवडणूक आयोग आणि जिल्हाधिकारी आणि पोलिसांना ही माहिती देण्यात आलेली आहे की बोगस मतदान होऊ शकतं. सकाळी 7 ते 9 च्या दरम्यान या ठिकाणी 1500 आसपास लोक या ठिकाणी मतदानासाठी आणून ठेवलेले आहेत आणि ते बोगस मतदान त्या ठिकाणी करणार आहेत अशी माहिती मला काही सूत्रानुसार मिळाल्यानंतर मी आपल्या जागरूक नागरिकांना आवाहन करतोय की आपण सकाळी 7 ते 9 च्या दरम्यान पहिलं मतदानाचा हक्क आपण बजावा अशी मी सर्व नागरिकांना विनंती करत आहे.